आमच्या बचत गटाच्या मोठ्या ऑफिसर मॅडम येणार आहेत आज. आता एवढे मोठे मॅडम घरी येणार आहेत म्हणल्यावर त्यांना जेवण जा म्हणायला नकोय का? त्यापेक्षा तुझं कॉलेज महत्वाचं आहे. अहो नाही तसं नाही, पण आज फॉर्म भरायचा शेवटचा दिवस आहे. अग मम्मी मग चांगलंच आहे की म्हणजे ती जाईल कॉलेजला आणि तेवढंच तू घरातली काम तरी करशील मग. होय बाई जाऊ दे तिकड, तू जा बाई कॉलेजला. नाहीतर एक काम कर ना, तू त्यांना सांग तुम्ही येऊच नका. आता आपलीच माणसं अशी म्हणल्यावर आपण काय करणार त्याला? आपण लोकांची एवढी मदत करतोय, गावातल्या चार बायका जमवून काम करतोय, पण घरात ना एवढी मदत मिळत नसेल तर कस करायचं? ए बाई तू काय बघत बसली, तुला आणि उशीर व्हायचा, जा तू जा. आओ नाही मम्मी, मला तसं नव्हतं म्हणायचं, पण आज. नाही नाही राहू दे, जा तू, करती माझं मी काय करायचं ती. नमस्कार फेडरेशन अध्यक्ष. अग बाई तुम्ही आलात बाई, या की या बसा. या मॅडम या बसून. नमस्ते. नमस्ते मॅडम. ह्या पुष्पा भोईटे बर का, तुम्हाला म्हणलं होतं ना फेडरेशन अध्यक्ष, याच त्या. नमस्ते. अख्खं गाव त्यांना पुष्पा मामी म्हणून ओळखत. नो शिवगामी, ओनली पुष्पा मामी. जोकिंग का मस्तच आहे ना त्यांच. बर हे त्यांचं कन्यारत्न आणि त्या त्यांच्या सुनबाई. शीतल जा चहा टाक जा. ए असं आहे बघा यांच, ते कामासाठी सदैव तत्पर काय म्हणतात ना असे. सुरुवात यांच्या घरापासूनच बर का, आता यांच्या सुनबाईच बघा ना सगळं काम पुढे येऊन करतात. हा पुष्पा मामींच्या कामाबद्दल आम्ही काय बोलणार, त्या कामांची स्तुती करण्याची काही गरजच नाही. सगळं गावाला तुम्हाला पण माहिती आहे की. आओ भैया कशाला लाजवताय? अहो नाही नाही मामी, ग्रास रूट लेवलला काम करणं लय गरजेचं असतं आणि तुम्ही ते करताय, आता ते सांगितलं पाहिजे का नाही? बरं का मॅडम, मामी स्वभावून इतक्या साधे आहेत, इतक्या साधे आहेत की आता काय सांगायचं त्यांच्याबद्दल. असू दे असू दे. अहो हे काहीच नाही बर का, आमच्या अध्यक्ष तुम्ही गावात कधी पण आला एकतर नळावर भांडी घासताना दिसते नाही तर दुनत होताना. अहो केवढा सिंपल पण आहे. हो का? हो आता परवाची गोष्ट. बर बाई अध्यक्ष आहेत बर का, त्याचंही काय नाही, घरातली सगळी कपडे घेतली आणि नळावर जाऊन दूध बसले, एवढा सिंपल पण आहे. तर सिंपल म्हणजे किती सिंपल असावं माणसानं. अहो हे तर काहीच नाही, आता परवाची गोष्ट आहे आपल्या मामी. अहो राहू दे भैया, आता आपली काम आपल्याला करायलाच पाहिजेत ना, आणि गावाकडच्या बायकांना तर घरातलं सगळं बघायलाच लागतंय की हाय का नाही. अहो त्याचंच तर मला कौतुक वाटत, या गावातल्या बायका घरातलं सगळं बघून बचत गटाच्या कामात सुद्धा अग्रेसर आहेत. हा आणि आमच्या मामी त्यात सगळ्यात पुढे असतात. वा मग पुष्पाताई अजून कोण कोण असतं घरी? आमच्या घरी वे सासूबाई आहेत, आता देवळात गेल्यात, आणि ही माझी मुलगी जयश्री. अग अग राहते राहते. संस्कार. आणि माझे मिस्टर हिथच आहेत कारखान्यावर कामाला, जॅबला. आणि आत आहे ना ती माझी सून, म्हणजे खर तर माझ्या भाच्याचीच बायको आहे. कस ते लहानपणापासून आमच्याकडेच राहतात ना, म्हणजे मुलगाच म्हणा की. अच्छा काय करतो तो? ते वय ते आर्मीत असतात बघा. आताच गेल्या आठवड्यात त्यांचं पोस्टिंग झालंय तिकडं बॉर्डरवर. अरे वा
तुमच्या सुनेचं नाव काय म्हणाला तुम्ही? शीतल, शीतल तिचं नाव. फार कौतुक वाटत हा मला तिचं. फौजी नवऱ्याची निवड केली म्हणजे मानलं पाहिजे तिला. फौजी नवऱ्यासोबत संसार करणं वाटत सोपं पण हे निभावणे फार अवघड गोष्ट आहे. आहो माझी सून लय गुणाची आहे बघा. एवढे अजिंक्य तिकडे पोस्टिंगला गेले पण तरी ठाम राहिली, अजिबात रडली नाही. वा वा उत्तम. भैया साहेब तुमच्या गावाने अगदी योग्य बाईंना अध्यक्ष म्हणून निवडले बघा. विशेष नाही ना. अग बाई मला बोलवायचं ना, मी आली असती की. मॅडम घ्या. धन्यवाद. थँक्यू. घरात कोणी शाळेत जात का? आहो नाही, हे माझच आहे. मी कॉलेजला आहे. मग आज गेली नाहीस? आहो नाही, जाणारच होती ती. पण म्हणलं तुमची भेट होईल ना म्हणून. नाही नाही तू जा ग कॉलेजला, हवं तर मला नंतर येऊन भेट. पण कॉलेज बुडवू नकोस, शिक्षण महत्वाचं. हां मी पण कायम तीच सांगत असते बघा तिला. जा बाळा जा. मामी अग त्यात काय विचारायचंय, जा तू जा, आम्ही आहे की घरी. बर बाकी चहा मस्त केलास. थँक्यू. येते येते. बर अध्यक्ष आम्ही येतो जरा गावात जाऊन. मॅडम चला गावात फेरफटका मारून येऊ. आम्ही आधी गावात जाऊन येतो मग बोलूया आपण. काय म्हणता मामी? मॅडम काय? मॅडम बघा हे बघा काय म्हणतात. मी काय म्हणते, जेवायलाच या की. अहो नको नको, त्याची काही गरज नाही. हाय का असं कस? अहो तुम्ही पहिल्यांदा आमच्या गावात आलाय, न जेवता जाणार? हे काय आम्हाला आवडणार नाही बर का, जेवलंच पाहिजे तुम्ही. तुमचा एवढा आग्रह आहे तर ठीक आहे, येईन मी. बरं मामी आम्ही येतो गावात न जाऊन, तो तुम्ही उरकून घ्या. होय चला येऊ मी. बर बर या दुपारी वाट बघते मी. देअर यू आर मामी, तयारी लागा आलच. चला मॅडम आपण जाऊ. हो चला. अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, कोमल ने ही लूट लिया घर यार का. अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, कोमल. ए रावल्या रावल्या का रे उदास बसलायस? का शिवागलीस कोमल का? रावल्या रावल्या रावल्या. कोमल बोलवलंस मला तू? कोमल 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 को तोयस तोय शीतल काय ग? आणि हे काय रे, तुझं अजून 13 नामच आहे का? तुला नाही कळायचं किती तकलीफ होते. छोड़ दो मुझे मेरे हाल पर, जिंदा हूं यही काफी है. हे गप बस तू का, दिन दोन काय तर उगाच बडबडत बसलाय.
अग शीतल कोमल ने इतकं घर केलं माझं इतकं दर्द होतोय आता. दर्द म्हणे बायकोच सोडून गेले कत करतोस तू तर. मग तुला नाही कळायचं शीतल तुझ ब्रेकअप झालं असत तर समजलं असत. ब्रेकअपच्या रावल्या मला एक सांग ब्रेकअप व्हायला तुझं जुळलंच कधी होत. ते मी माझ्या मनातल्या मनात जुळवलं होत. होय ना मग आता मनातल्या मनात विसरून जा काय. असं कसं विसरून जा. असं कसं विसरून जा. तू आता असच बोलणार ग. तुमचं ती प्रेम आणि आमचं ती. अय रावल्या गप्पच तू का आता. नाहीतर काय करशील. नाहीतर हा नाहीतर पोरगीत शोधून देणार नाही तुझ्यासाठी. छोड दुम जिम्मेरे हाल पर. अय रावल्या खरच पोरगी शोधून देणार नाही तुझ्यासाठी. मग रा असाच राहून दे. नको शोधूस मला कुठली पोरगी. आणि तस पण मला कोमल शिवाय कोणीच आवडणार नाही. अजिबात आवडणार नाही कुठलीच पोरगी. तू असं नाही ऐकणार. थांब यांना सांगते. यांना सांग नाहीतर त्यांना सांग. आता काय उपयोग नाही. सपलंय सगळं शीतल बंजर हे सब बंजर हे बंजर. शीतल तुला सांगतो मी कोमलवर खरं. शीतल शीतल पण निघून गेली. कुणीच नाही माझं ऐकायला. कुणीतरी ऐका माझी व्यथा ऐकून घ्यायला. कुणीतरी ऐका माझ्या काळजाच तुकड जोडायला. माझी अवस्था समजून घ्यायला. कुणीतरी ऐका. अग मम्मी काही खरोखर चिरडायला लागली का काय तू. तुम्हीच ती बघत बसली मग रडू नाही तर काय करू. ए बाई मी म्हणलं होतं का तुला सगळ्या गावाला जेवायला बोलव म्हणून. मी तुझ्या सुनेला चांगलीच ओळखू नये. आई ते वेळेला टांग मारणारी माहिती होत मला. बसतूच करत तिला तर चांगली बघून घेणारच आहे मी. पण तू जर आता एखादं काम केलं नाहीस का नाही तर तुला मी बुकलून काढीन बघ. बुकलून. होय बुकलून. माझ्या सहनशक्तीचा अंत बघू नकोस बघ. पुष्पा अगं काय गाव जेवण आहे का काय. तसं समज म्हणजे. तू गप्पीस कसा राह. अहो काय नाही त्या फेडरेशनच्या मॅडम आल्यात ना गावात. मग त्यांना म्हणलं या जेवायला. आणि त्या बचत गटाच्या चार बायका आणि भैया साहेब अशी सगळीच येणार आहेत बघा जेवायला. या की या या. असं आहे वे. असू दे चांगलंय चांगलंय. चालू दे तुमचं चालू दे. बघितलंस ना म्हातारीला नातसुनेला कचऱ्या करायला शिकवल्या. आणि हे तर मला काडीच्या कामाला मदत करणार नाही. सगळं माझ्या जोरावर.
बघत काय बसलीस? ती टांबटू घे इकडं. मला काय देतीस? चिरून दे धर. आणि ते मिक्सरचं भांडं दे इकडं. काय कंबर कामात ना गेली बघ माझी पार. तेवढं बाम घेतीस का चोळायला? अग मम्मी माझ बिलही हात दुखतोय. अग आधी तू लावून दे मला, मग मी तुला लावून देते. ऐक, अरे देवा. पुष्पे तू पण का नाही? काय गरज होती एवढं सगळं करत बसायची? अरे समाधान्या, ती मोठी मॅडम आलती. आज लय आवडीन स्वयंपाक केलाय तिनं. पण तिच्या आवड केवढ्याला पडेल? घेणं ना देणं फुकटचं कंदील लावून येणं. पुष्पे, माणसानं जेपल एवढंच करावं. जिजे, आता ही आजारी पडली ती हिजी उसाभर करायला कोण आहे ग? नाही तर काय. हा तिथंच तिथंच बघ. तुम्ही बी मलाच बोला. अगं तुला नाहीतर कुणाला बोलणार? हा कशाला पाहिजे का फेडरेशन? फेडरेशन आपल्या घरात चार घास सुखानं खातोय ना आपण. काय ग तुम्हाला काय जाते बोलायला? मस्त घर सांभाळून सगळं केलंय मी. ऐक, काय ग काय मामी? ऐक काय झालं? अग शीतल, तिला चमक भरली. आज तिला लय काम पडले ना. बघू राहू दे. एवढी माणसं येणार आहेत घरात आज जेवायला, म्हणल्यावर घरात थांबून मदत करावी. एवढं बी कळत नाही बाई तुला. पुष्पे, आता तिला कशाला बोलतीयेस? झालं, माझ्याच घरात मलाच बोलायची चोरी. आता काय चुकीचं बोलले मी? अगं पण तिचं कॉलेज आहे. मी काय नाही म्हणते का? होय ग, मी काय नको म्हटले तुला जायला? फक्त आजचे दिवस थांबले असतील तर काय बिघडलं असत वय? तिला काय एकटीला स्वयंपाक करायला लावत होते वय मी. आई ग कळाली. मम्मी अग लईच लोड आला ना आज तुझं. नाही तर काय, एवढी सून आणली घरात तरी बी रोज मीच मरते. पुष्पा, उगस दिवसांचं काहीतरी बोलू नकोस बाया. ग बस. बर माझच बोलणं सगळ्यांच्या डोळ्यावर येते. आता महिनाभर तरी मी कुठल्या कामाला हात लावायची नाही सांगून ठेवते. आय आय ग कळाली ग लय जोरात. म्हणजे शीतले, तुझं मरण आहे आता महिनाभर.
Thank you.